पंतप्रधान मोदींनी नुकताच देशवासियांना काटकसर करण्याचं आवाहन केलं होतं। हाच धागा पकडत निवृत्त IAS ऑफिसर अविनाश धर्माधिकारी यांनी येत्या काळात देशावरील संकट वाढणार असल्याचा इशारा देत पंतप्रधानांच्या आवाहनाला साथ देण्याचं आवाहन केलंय। पाहुयात कणकवली येथील स्वामी विवेकानंद व्याख्यानमाला कणकवली इथं ते काय म्हणाले। 7 ऑक्टोबर 2023 पासून मग ते जे आता वाढत चाललंय, इस्रायल तर ठोकतच आहे। त्या सांगाव्यात तेवढ्या कहाण्या चित्तथरार, पण मी विषयाशी जिथे जोडून सांगायचं तेवढ्या पुरता स्वतःला प्रयत्न करतोय जोडण्याचा। मग 2025च्या जून महिन्यात 12 दिवस अमेरिका आणि इस्रायलने मिळून इराणवर बॉम्बिंग केलं। 12 दिवस, त्याला म्हणतात 12 दिवसाचं युद्ध। हा 2025चा जून महिना होता, 12 दिवसांचा। त्या आगीच्या झळा इकडे भारताला पण लागतात आणि आपल्या प्रत्येकापर्यंत सुद्धा पोहोचतात। कारण की इराणचं जे आखात आहे, पर्शियन गल्फ, ज्याला दुसरं भौगोलिक नाव आहे होर्मुझचा आखात, तर जगाचा तेलाचा जवळजवळ 70% व्यापार त्या होर्मुझच्या खाडीतून चालतो। हा तुमचा माझा भारत देश की ज्यांनी गेल्या आता 78 वर्षांमध्ये, आता 79 स्वातंत्र्यापासूनची 79 वर्ष, आपण अनेक संकटांचा सामना करत पण त्यांच्यावर मात करत आज आपण एका उज्ज्वल भवितव्याच्या उंबरठ्यावर उभे आहोत। पण एक वस्तुस्थिती आहे की आजही आपण पेट्रोलसाठी 90% जास्ती आयातीवर अवलंबून आहोत। एनर्जी सिक्युरिटी आजच्या संध्याकाळपासून सुद्धा, या पुढच्या काळात केव्हाही जेव्हा पेट्रोल पंपावर जाल आणि तिकडे सांगाल माझ्या गाडीमध्ये पेट्रोल भर, तर सहज एकदा मनाला आठवण करून द्या की हे पेट्रोल येण्यासाठी अजून तरी भारत परदेशावर अवलंबून आहे। त्या विदेशी शक्ती अशा आहेत की ज्या देशाच्या शत्रू आहेत आणि त्या भारताची नरडी आवळू शकतात। त्यांना जमलं तेव्हा त्यांनी आवळलेलं सुद्धा आहे आणि त्याचे चटके पूर्वी सुद्धा भारताला सोसावे लागले, आता पुन्हा सोसावे लागतात। परत त्याची वेळ आता आली। कारण इराणच्या त्या होर्मुझच्या आखातातनं जर तेलाची जहाजं आली नाहीत आपल्याकडे तर भारताच्या नरडीला फास लागतो। मी तुम्हाला एक ढोबळ मानाने आकडा सांगतोय की दररोज जर सरासरी 120 टँकर्स, तेलाचे प्रचंड मोठे तेल वाहू टँकर्स सरासरी जर 120 यायचे असतील, तर हे आत्ता जे 28 फेब्रुवारीला अमेरिका आणि इस्रायलने मिळून एका वेळी इराणवर हल्ला केला, त्या इराण मधल्या 28 फेब्रुवारीच्या मध्यरात्री झालेल्या एका वेळच्या बॉम्बिंग मध्ये त्यावेळच्या इराण सरकारचे निम्मे वरिष्ठ मारलेच गेले आणि पुढे जे सगळं चालू आहे। पण तेव्हापासून इराणनी पण होर्मुझची खाडी आवळली। ट्रम्प दिवस रात्र शंख करतोय किती मोकळी करा। इराण आणि अमेरिका इस्रायल यांच्यात काही करार होईल का, सीज फायर युद्धबंदी होईल का, झाली का, आज आता त्याचा 42वा दिवस आहे का, युद्धाचा 78वा दिवस आहे का, सगळंच अनिश्चित आहे। पण जे अनिश्चित आहे त्याच्यात एक निश्चित आहे की तिकडून भारताला जेवढा तेलाचा पुरवठा व्हायला पाहिजे तो आता गेला दीर्घकाळ होत नाहीये। तरी भारताने एक दूरदृष्टीने व्यवस्थापन करून राष्ट्रीय हित संबंध, त्यातलं जर तेल असेल आणि ते सामान्यातल्या सामान्य माणसाच्या खिशाला चटका न बसता मिळालं पाहिजे, तर मित्र लक्षात घ्या की तिकडे रशिया युक्रेन युद्ध, आपण रशियाकडून घ्यायचो तेल,